सोने, अरे अरे किती दिवसांनी काय करतो इकडे? अरे मी आलेलो प्रॉपर्टी शोधायला. आता लाईफ थोडी सेटल झाली ना, ते एक प्रॉपर्टी बनवायचे, पण भेटत नाही रे कुठे चांगली. अरे शोधायला कशाला पाहिजे? हे बघ, कोकणातली एक चांगली प्रॉपर्टी अरे वा. आणि याचे बंगलो प्रोजेक्ट आहे तिकडे. चल ये दाखवतो. क्या ही बात. प्रॉपर्टी दापोली मार्केट पासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि लाडगर बीच पासून 7 किलोमीटरवर आहे. ही प्रॉपर्टी 1.5 ते 2 गुंठ्यामध्ये आहे आणि याचा बिल्डअप एरिया 1310 स्क्वेअर फूट आहे आणि ही तुम्हाला टोटल 3 BHK भेटणार आहे. ग्राउंड प्लस 1 प्लस टेरेस. आणि जर तुम्हाला स्वतः लोन करायचं आहे तेही तुम्ही करू शकता. आणि ऑलरेडी ज्यांनी ही प्रॉपर्टी विकत घेतलेल्या आहेत त्यांनी रेप्युटेड बँकेकडून लोन केलेलं आहे. इथे तुम्हाला स्विमिंग पूल, क्लब हाऊस अशा अम्युनिटीज पण भेटणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे एक गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा आहे. प्लस इथे 22 गुंठ्याचा प्रशस्त लॉन आहे आणि तिथेच एक लोटस पॉन्ड पण आहे. आणि इथे तुम्हाला रेडी रो हाऊस 45 लाखापासून सुरू होणार आहे आणि याचं प्रदर्शन तुम्हाला 2024च्या एंडिंग पर्यंत भेटेल. काय मग कशी वाटली प्रॉपर्टी? प्रॉपर्टी तर जबरदस्त आहे रे. उद्याच फॅमिलीला घेऊन येतो बघ.